बारामती मोरगाव येथील श्री मयुरेश्वर मंदिरात सुपा पोलीस स्टेशनने यशस्वी मॉकड्रिल पार पाडले। या तालिमीमध्ये सुपा पोलीस अधिकारी, एटीएस पथक, क्यूआरटी, बीडीडीएस पथक आणि होमगार्ड जवानांचा सहभाग होता। एकूण 44 जणांनी समन्वयपूर्ण प्रतिसाद दिला। बीडीडीएस पथकाने संशयित स्फोटक वस्तू शोधून नष्ट केली, तर एटीएस आणि क्यूआरटी पथकांनी हल्लेखोरांना ताब्यात घेतले। या तालिमीमुळे मंदिरातील सुरक्षा यंत्रणा अधिक बळकट झाली आहे। ही मॉकड्रिल पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली। सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज कुमार नवसारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार, एटीएस शाखा, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गीते, बीडीडीएस शाखा तसेच पोलीस अंमलदार आणि होमगार्ड जवान सहभागी झाले। पोलीस प्रशासन भाविकांच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध असल्याचा संदेश या मॉकड्रिलमधून देण्यात आला।